नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आपण भूगोलाचं अध्यापन करत असताना मोठ्या प्रमाणात कॉम्प्युटर आणि लॅपटॉपचा वापर करत आहोत. या कॉम्प्युटर आणि लॅपटॉपच्या सहाय्यानं आपण कशा पद्धतीनं आलेख आणि आकृत्या तयार करू शकतो, म्हणजे विधा सादरीकरण करू शकतो ते आपण पाहूया. या ठिकाणी विधा सादरीकरणासाठी मी विभाजित वर्तुळ हे उदाहरण घेतलेलं आहे आणि या सहाय्यानं आपण या ठिकाणी विभाजित वर्तुळ कॉम्प्युटरवर तयार करणार आहोत. इन्सर्ट मध्ये जावा. इन्सर्ट मधून खाली पाय ग्राफ मध्ये वर्तुळावर क्लिक करा. वर्तुळावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या शीटवर उदाहरणाच्या खाली आकृती तयार होईल आणि त्याचबरोबर एक्सेल शीट ओपन होईल. आता एक्सेल शीट मधील असणाऱ्या सिरीज प्रमाणे या ठिकाणी विभाजित वर्तुळ जो तयार झालेले, परंतु आपल्या डाटानुसार आपल्याला ते तयार करायचे. म्हणून आपण काय करू, आपलं जे उदाहरण आहे त्या उदाहरणातील डाटा या एक्सेल शीटवर घेऊ. या ठिकाणी या फर्स्ट क्वार्टर म्हटलंय त्या ठिकाणी कॉपी पेस्ट ते करू किंवा टाईप करूनही आपल्याला ते घेता येईल. त्याचबरोबर आपली जी आकडेवारी आहे ही आकडेवारी पुढच्या सेलमध्ये आपण ती कॉपी करून पेस्ट करू किंवा त्या ठिकाणी टाईप केली तरी चालेल. म्हणजेच या ठिकाणी हे उदाहरण आपलं तयार झालं आणि उदाहरणानुसार आता इकडं वर्तुळही तयार झालं. आता वर्तुळाला वर आपल्याला नाव द्यायचंय, तर इथं एक्सेल शीट मध्ये सेल म्हटलेले त्याच्याऐवजी आपली जी माहिती आहे प्राकृतिक ग्रुप ते तिथून कॉपी करा, सेलच्या ठिकाणी पेस्ट करा. म्हणजे ती आकडेवारी पुन्हा इथं आकृतीच्या वर आपलं ते नाव येईल. आता हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये आकृतीवर जर आपण गेलो तर आकृतीत आपल्याला एक वेगळ्याच पद्धतीच्या लिपीमध्ये ते आलेलं दिसेल. त्याचं कारण असं की आपण घेतलेली माहिती ही वेगळ्या फॉन्ट मध्ये आहे, तो फॉन्ट आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. मग या ठिकाणी जी सूची आली आहे त्या सूचीला क्लिक करा. आपण उदाहरणामध्ये जो फॉन्ट वापरलेला मी शिवाजी फॉन्ट वापरलेला आहे तो फॉन्ट या ठिकाणी सिलेक्ट करा. तो सिलेक्ट केल्यानंतर इथला फॉन्ट बदलला जाईल आणि तो बदललेला फॉन्ट आपल्याला माहितीनुसार त्याचे साईज वाढवा. या ठिकाणी डोंगर, पठार, मैदान, अति उंच पर्वत हे झालं. त्याचबरोबर वर आकृतीला आपल्याला नाव द्यायचंय, तिथेही शिवाजी फॉन्ट वापरलेला आहे तो सिलेक्ट केला, त्याचं नाव आलं. म्हणजे प्राकृतिक भूरूप कोणत्या भूरूपाने किती भाग या व्यापलेला आहे त्याचं इथं डाटा दाखवलेला आहे. आता या वर्तुळाला क्लिक करा. वर्तुळाला क्लिक केल्यानंतर त्याला ऍड लेबल म्हणा. ऍड लेबल म्हटल्यानंतर आपली जी आकडेवारी आहे त्याचा लेबल या ठिकाणी लागेल, तो कडेला गेलेला आहे. आता आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी आपण तो घेऊ शकतो. मग त्यापैकी एका कोणत्या तरी याच्यावर संख्येवर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर त्याचाही तुम्हाला पाहिजे असेल तर फॉन्ट वाढवून द्या. त्याचा कलरही आपल्याला बदलता येतो. आता इथं ब्लॅक आहे, तो कलर आपल्याला पुन्हा बदलून आपल्याला पाहिजे तसा मी लाल केला, तो लाल झाला. तो आपल्याला व्यवस्थित दिसत नसेल तर पुन्हा तो चेंज करा. मी पुन्हा त्याचा कलर चेंज केला आणि फॉर एडिट करून आपल्या हा डाटा मला सेंटरला घ्यायचा आहे ती संख्या, तर इथं या ठिकाणी मी सेंटर म्हटलं, ती सेंटरला आकडेवारी आली. परंतु आता लाल मध्येच लाल असल्यामुळे ते दिसत नाही. त्याच्याऐवजी त्या फॉन्टचा आपण कलर बदलू. तो कलर बदलून आपल्याला त्या ठिकाणी मी हा व्हाईट कलर घेतला, त्यामुळे ही आकडेवारी आपल्याला या ठिकाणी वर्तुळात अगदी स्पष्टपणे दिसायला लागली. आणि अशा पद्धतीनं आपलं हे जे उदाहरण आहे विधा सादरीकरणाचं विभाजित वर्तुळाचं, आपण घेतलेल्या उदाहरणाच्या आकडेवारीच्या साहाय्यानं हा अगदी कमी वेळेत पटकन या ठिकाणी ही आकृती आपली तयार झालेली. आता या आकृतीत उदाहरणात आपल्याला परत त्याचं विश्लेषण विचारलेले. हे जे विश्लेषण आहे हे विश्लेषण आपल्याला या आकृतीच्या खाली टाकायचंय. हे विश्लेषण या ठिकाणी मी टाईप केलं किंवा आपल्याला ते लिहिता येईल की वरील प्रदेशात मैदानी व पठारांनी व्यापलेला प्रदेश जास्त आहे, तर डोंगरांनी व्यापलेला प्रदेश सर्वात कमी आढळतो. हे आपल्याला त्याचं विश्लेषण या ठिकाणी देता येईल. आता हा जो डाटा आहे हा डाटा आपल्याला पाहिजे तसा बदलून घेता येतो, फॉर्मॅट करता येतो किंवा इतरही डाटा इथे एक्सेल मध्ये बदलला की आपली आकृती इकडे बदलते आणि अगदी सहजपणे आपणाला या ठिकाणी हे विभाजित वर्तुळ त्याचं डाटा सादरीकरण
किंवा ज्याला आपण विधा सादरीकरण म्हणतो ते या ठिकाणी दाखवता येतं, सहज करता येतं. याचा आपणाला नक्कीच फायदा होईल. आज या ठिकाणी इथंच थांबूया.